असणाऱ्या लता दिदींचं आणि संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं कोकिळीचं हृदयस्थान निर्माण केलं अशा लता दिदी आपल्या सगळ्यांना सोडून गेलेल्या आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत आणि जगावरती ज्यांनी आपल्या आवाजाच्या माध्यमातून आधिपत्य गाजवलं असं आधिपत्य लता दिदींच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मधून गेलेले आहे. तसेच आपल्या या भागामध्ये सामाजिक आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमामधून काम ज्यांनी केलं, ज्यांच्या पत्नी चिंचोड गावामध्ये अश्विनीताई चिंचोडे या नगरसेविका 2 टर्मपासून आहेत असे आमचे मित्र गजानन चिंचोळे यांचं सुद्धा परवा दिवशी निधन झालं. या दोघांना आपण सर्वांनी सामूहिक श्रद्धांजली या ठिकाणी वाहिलेली आहे. पुन्हा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं लता दिदींना आणि गजानन भाऊ चिंचोळे या दोघांना मोर्याचरणी प्रार्थना करतो की असेच रत्न पुन्हा या समाजामध्ये निर्माण होऊ दे अशी मोर्याचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माता रमाईची जयंती आहे आणि माता रमाईच्या जयंतीच्या माध्यमामधून या पिंपरी चिंचवड शहराचं वैभव वाढावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला माता रमाईंचा पुतळा त्या ठिकाणी भव्य स्मारक व्हावं ही महाराष्ट्रामधून नव्हे तर देशामधून जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याच पद्धतीनं माता रमाईंचा सुद्धा त्याग आहे आणि या माता रमाईच्या पुतळ्यासाठी या सर्व सन्माननीय व्यासपीठावरील आमच्या सर्व मंडळी आणि विशेष करून मनोजच्या माध्यमामधून त्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी आम्ही निर्माण केली आणि ती लवकरात लवकर माता रमाईंचा त्या ठिकाणी पुतळा होणार आहे, चांगलं स्मारक त्या ठिकाणी होणार आहे आणि अशा माता रमाईंच्या जयंतीच्या मी आपल्या सर्व या ठिकाणी उपस्थित नागरिकांना कारण ज्यांच्यामुळे आज भारत देशामध्ये लोकशाही चालते आणि लोकशाहीच्या या लोकशाही प्रधान देशामध्ये जगामध्ये असणारा भारत देश आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेच्या माध्यमातून आपण सर्वजण या देशामध्ये चालतोय आणि त्यांना जोड देणाऱ्या माता रमाईंची आज जयंती, त्यामुळे या माता रमाईंच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व उपस्थित नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपल्या सगळ्यांच्या मध्ये ज्यांना वाटलंही नसेल की मला या ठिकाणी संपर्क कार्यालय टाकावं लागेल आणि ज्यांच्या संपर्क कार्यालयाच्या या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माझे सहकारी नगरसेवक आणि ग प्रभागाचे अध्यक्ष बाबासाहेब त्रिभुवन, तसेच या ठिकाणी गोपाजी मळेकर स्वीकृत नगर सदस्य आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि अनुसूचित जमातीच्या प्रदेशाच्या सरचिटणीस कोमलताई शिंदे, आमचे भारतीय जनता पार्टीचे दुसरे नेते सुभाषजी शिंदे, सुभाषजी सरोदे, संजयजी ससाने, अरुणजी जोगदान, दत्तूजी चव्हाण, मनोज तोरडमल, आबा वालेकर, श्रीजी कर्णिक, दिलीपजी गर्दे, भारतीताई चांदणे आणि या प्रभागामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष मंडळाचे आदेशजी नवले, या प्रभागाचे माझे अध्यक्ष शशिकांतजी पाटील आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं सचिन शिवले आणि ज्यांनी आपल्याला या ठिकाणी सूत्रसंचालन केलं, आमचे जनसंपर्क विभागाचे अधिकारी भोसले साहेब आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः मनोज तोरडमल यांचा जनसंपर्क भारतीय जनता पार्टीचं जनसंपर्क कार्यालय त्याचं उद्घाटन या भागाचे आणि पिंपरी चिंचवड शहराचे विकासाचे शिल्पकार आणि लोकनेते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या गौडदौडमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली
आम्ही सर्व कार्यकर्ते काम करतोय आणि त्यांच्या सूचनेवरून आज मनोज तोरडमल यांच्या या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. आपल्या प्रास्ताविकामध्ये मनोजजी सांगितलं आणि खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो असतो आणि भारतीय जनता पार्टीचे खऱ्या अर्थाने विचारधारा काय असते या ठिकाणी त्याचा आदर्श आणि जिवंत उदाहरण म्हणजे मनोज आहे. संपूर्ण शहरामध्ये आपल्या भागामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना बळ देणं, आपल्या नागरिकांना संरक्षण देणं, त्यांच्यासाठी धावून जाणं, त्यांच्या मदतीला जाणं अशा वेगवेगळ्या माध्यमातून मनोजनी या पूर्ण भागामध्ये आणि शहरामध्ये आणि या वालेकरवाडीच्या परिसरामध्ये बहुजन संघर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी काम करताय. मी त्याच्याबरोबर अनेक वर्षापासून या ठिकाणी बघतोय. खरं म्हणजे कार्यकर्ता कसा असला पाहिजे, एक छोटंसं उदाहरण मी या ठिकाणी सांगेल की भारतीय जनता पार्टीचा स्वच्छ आणि प्रामाणिक कार्यकर्ता जो जनमानसामध्ये काम करतो आणि जनसामान्यांची नाळ जुडून ठेवतो आणि अंत्योदयाची जी भारतीय जनता पार्टीची शोषित पीडित वंचित घटकांना बरोबर घेऊन जाऊन त्यांच्यासाठी काम करणारा अंत्योदयाची भूमिका जी डॉक्टर पंडित दीनदयाळ उपाध्यायांना आम्हाला दिली ती पुरोपर लोकांच्या पर्यंत नागरिकांच्या पर्यंत नेण्याचं काम या ठिकाणी मनोज तोरडमलच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी विहाराच्या माध्यमामधून आपल्या महिला भगिनींना आपल्या युवकांना त्या व्यसनापासून रोखणं, त्यांना रोजगार निर्मिती करून देणं किंबहुना त्यांच्या घरामध्ये असणारे प्रश्न सोडवणे किंवा त्यांच्यासाठी धावून जाणं असेल किंवा त्यांच्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातल्या योजना असतील किंवा शासनाच्या माध्यमातून योजना असतील खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या मध्ये एक जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून मनोजच्याकडे या ठिकाणी बघितलं जातं. महाराष्ट्र प्रदेशाच्या माध्यमातून त्यांनी गर्वानं सांगितलं आणि भारतीय जनता पार्टीची हीच विचारधारा आहे की त्यांच्या घरी म्हणजे एक सामान्य कार्यकर्त्यांच्याकडे केंद्रीय राज्यमंत्री असणारा व्यक्ती घरी येऊन जाणं, एक नव्हे तर दोन मंत्री आपल्या घरी येऊन जाणं आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देणं ही आमची संस्कृती, आमची परंपरा, ही भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे. आणि त्या माध्यमामधून आपल्या सगळ्यांना माहिती आहे मनोजला ज्या वेळेला वार्ड रचना चालू होती त्यावेळेला मी सांगितलं त्याला त्यावरती विश्वासच बसत नव्हता. मी म्हटलं मनोज हा वालेकर वाडीचा प्रभाग हा SC पडणार आहे. तो म्हणला भाऊ कसं काय, मी म्हटलं पडणार आहे. एक दीड महिन्यापासून मी त्याला सांगितलं, तो म्हणला नाही भाऊ हे कसं आहे पडणार आहे. मी त्याला अगोदरपासून सांगितलं की हा SC प्रभाग होणार आहे कारण काहीतरी आमच्या सारख्या कार्यकर्त्याला भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या छात्रशाहीखाली आम्ही ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला काही सूचित आम्हाला त्या ठिकाणी समजतं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मी मनोजला सांगत होतो. परंतु त्याला सांगितलं की कार्यालय आपण त्यावेळेला टाकायचं आहे किंवा तुला काम करायचं आहे. त्यांनी म्हटलं भाऊ पक्षाने उमेदवारी दिली तरी काम करणार आहे, नाही दिली तरी करणार आहे. शेवटी मला जनतेची नाळ आणि जनतेसाठी काम करायचंय, कार्यकर्ता म्हणून काम करायचंय हा पहिला वाक्य मनोज भाऊंचं होतं. आणि याला म्हणतात पक्षाबरोबर असणारी प्रतिष्ठा किंवा निष्ठा, पक्षाबद्दलची असणारी निष्ठा. हे मनोजच्या माध्यमातून या ठिकाणी मी बघतोय की उमेदवारी दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, पण भारतीय जनता पार्टीचं कमळ मात्र जनतेपर्यंत पोहोचवणार आहे अशा प्रकारचा भूमिका मांडणारा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की हीच माध्यमातून जसं आबांनी सांगितलं की ज्या वेळेला खऱ्या अर्थानं माझा त्या ठिकाणी क्लेम होता भारतीय जनता पार्टीचं काम हे गेल्या 20 वर्षापासून या भागामध्ये करतो, शहरामध्ये करतो, अनेक आंदोलनं केले, गरिबांसाठी केले, अनाधिकृत घरांसाठी केले, अशा वेगवेगळ्या माध्यमातून जनसामान्यांमध्ये जसं त्याला राजकीय वारसा नाही तसा मीही कामगार होतो. टाटा मोटर्समध्ये कामाला आलो, मला माहीत नव्हतं की या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी नगरसेवक होईल, या पदावर जाईल, परंतु जनतेची सेवा करत राहायची. कधीतरी वेळ येते आणि त्या वेळ आल्याच्या नंतर पक्ष त्याचा नक्की विचार करतो असाच विचार मनोजच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. पक्ष ठरवणार आहेत, भाऊ ठरवणार आहेत उमेदवारी कोणाला द्यायची. आज जरी आपण या ठिकाणी म्हणत असलो मनोजच्या माध्यमातून भाऊंनी त्यांना सांगितलं की तू माझ्याकडे यायचं नाही, दोन वेळा सांगितलं मनोज माझ्याकडे तू यायचं नाही, तू वार्डामध्ये फिर, लोकांची कामं कर, तुला पक्ष ऑटोमॅटिक तिकीट देणार आहे, तू जनतेमध्ये जा, जनतेचं काम बघ, जनतेच्या आसूपूत त्यांच्यासाठी धावून जा. आणि हे काम मनोजच्या माध्यमातून गेल्या 10-15 वर्षापासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि या वालेकरवाडीच्या भागामध्ये मनोज या ठिकाणी करतोय. आणि म्हणून अशा कार्यकर्त्यांची निवड
किंवा अशा कार्यकर्त्याला तिकीट दिल्याच्या नंतर ज्याचं स्वच्छ चरित्र असतं तो कधीही लोकांच्या मदतीसाठी जातो आणि ज्याच्या मागे कुठल्याही प्रकारचा गुंड प्रवृत्तीचा नसताना एक स्वच्छ आणि प्रामाणिक आणि चरित्रवान कार्यकर्ता ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या मध्ये असतो आणि अशा कार्यकर्त्याला ताकद नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिली जाते. आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या माध्यमातून दिली जाते आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मनोज तू कामाला सुरुवात कर, तुझ्या भागामध्ये जा, कार्यालय टाक. आणि आज भाऊ खरं म्हणजे या ठिकाणी येणार होते. भाऊंनी सांगितलं की नामदेव मला त्या ठिकाणी एका दुसऱ्या अचानक भारतीय जनता पार्टीच्याच कार्यक्रमाला जायचंय, त्यामुळे तू त्या ठिकाणी जा, माझे आशीर्वाद किंवा माझं सहकार्य त्याला नक्कीच आहे. लक्ष्मण जगताप नाही त्या ठिकाणी, त्यांनी सांगितल्यावर मी या ठिकाणी आलो. शंकर शेठ जगताप यांना सुद्धा या ठिकाणी मी विनंती केली की शेठ आपण सुद्धा येऊन जा. शेठ म्हणले शेवटी तुम्ही या भागामध्ये आहे आणि तुम्ही या भागाचं संपूर्ण या भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या कार्यालयाला जा. मी सदिच्छा भेट या 8:30 नंतर ज्या वेळेला मला वेळ मिळेल शेवटी अशा पद्धतीचे कार्यक्रम संपूर्ण चिंचोड विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून कार्यालयाचं काम असेल, उद्घाटन असेल, कुठला कार्यक्रम असेल, अशा प्रकारची कार्यक्रमांची जंत्री आणि लोकांच्या मध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रतिमा उंचावण्याचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते करतोय. आणि म्हणून काही ठिकाणी काही म्हणतील की भाऊ आले नाही, शंकर शेठ पण आले नाही, पण दोघांच्याही माध्यमातून शंकर शेठ सुद्धा थोड्या वेळाने या ठिकाणी येणार आहेत आणि मनोजला शुभेच्छा या ठिकाणी देणार आहेत. आणि भाऊंनी तर दुपारी कालच सांगितलं मनोजला की तू काम कर, कामाला सुरुवात कर, उद्घाटन नामदेवच्या हस्ते करून घे, अशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या. आणि मलाही सांगितलं की तू ते कार्यालयाचं त्याचं उद्घाटन करून घे आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मी थोडस आपला एक 5-10 मिनिटं वेळ घेणार आहे कारण ज्या वेळेला पूर्वी आपण बघितलं असेल की एक 10 वर्षाचा मागचा काळ जर बघितला आणि या 5 वर्षामध्ये 2017 कारण या भागाचा प्रतिनिधित्व करणारा मी नगरसेवक आहे आणि नंतर मग महानगरपालिकेमध्ये सभागृह नेता आहे, परंतु या भागाचं काहीतरी देणं लागतं, या मतदारांचं काहीतरी देणं लागतं, या मतदारांसाठी काय करायचं होतं अशा प्रकारची भूमिका घेऊन मागच्या 10 वर्षापेक्षा या 5 वर्षामध्ये जलद गतीनं कोरोना असताना सुद्धा, कोरोनाचा कालावधीमध्ये महामारी असताना सुद्धा या प्रभागामध्ये आम्ही सगळ्यांनी, मीच नव्हे तर माझ्याबरोबर सचिन चिंचोडे असतील, शेखर अण्णाच्या करुणा वहिनी चिंचोडे असतील किंवा मोना कुलकर्णी त्या भागामध्ये असतील, या भागामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून भारतीय जनता पार्टीच्या विचारांच्या वरती तुम्ही शिक्कामोर्तब केला आणि काहीतरी या ठिकाणी शहरामधलं मी सांगणार नाही, शहरामध्ये 5 वर्षामध्ये खूप परिवर्तन झालंय. आपण सगळेजण जातोय प्रत्येक भागामध्ये, सिमेंटचे रस्ते असतील, मोठे रस्ते असतील. पुढच्या 30 वर्षाचं नियोजन आमदार लक्ष्मण भाऊ जगताप आणि महेश दादा अध्यक्ष आमचे आमदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 5 वर्षामध्ये ज्या वेळेला काम केलं त्यावेळेला या शहराचं ज्या वेळेला काम करतो, पुढच्या 30 वर्षाचं धोरण, पुढच्या 30 वर्षाचं दूरदृष्टी आणि पुढच्या 30 वर्षामध्ये या महानगरपालिकेच्या आणि या प्रभागामध्ये किंवा महानगरपालिकेच्या नागरिकांना काय अपेक्षित आहे अशा प्रकारचं नियोजन आम्ही संपूर्ण दोन्ही आमदारांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा भाग म्हणून या ठिकाणी मी सांगणार आहे की वालेकरवाडी परिसर असेल, चिंचोळे नगरचा परिसर असेल, बिजली नगरचा परिसर असेल, दळवी नगर भोईरनगरचा परिसर असेल, या भागामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जे काम झालं नाही आपण बघितलं, हा रस्ता ज्या ठिकाणी आपलं हे जनसंपर्क कार्यालय मनोज भाऊ आहे, या भागामध्ये 10 वर्षामध्ये काय परिस्थिती रस्त्याची काय होती, या असणाऱ्या बॉटल नेक मध्ये पंपाच्या पुढच्या बाजूला किती अपघात व्हायचे, कशा प्रकारचा रस्ता त्या ठिकाणी होता, या ठिकाणी असणाऱ्या घरांना आम्ही विनंती केली आणि सगळ्यांनी आम्हाला नागरिकांनी सुद्धा साथ दिली आणि हा रस्ता 35 मीटरचा रस्ता या ठिकाणी पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून ताबा घेऊन या रस्त्याचं काम सुद्धा 16 कोटीचं काम या ठिकाणी आम्ही निवडून आल्याच्या नंतर 2017-18 पासून या कामाला सुरुवात केली. कोरोनाचा काम असल्यामुळे थोडस काही गोष्टी तांत्रिक अडचणी आल्या, परंतु या रस्त्याचं काम पूर्णत्वाला नेलेलं आहे. आपण बघितलं असेल बिजली नगरच्या त्या ठिकाणी जाऊन की तो जो चौक होता बिजली नगर प्राधिकरणाकडून जाणारा गुरुद्वारच्या बाजूला किंवा या आकुर्डी रेल्वे स्टेशन कडे, पिंपरी चिंचवड पॉलिटेक्निक असेल, कॉलेज असेल, डीवाय पाटील कॉलेज असेल किंवा रेल्वे स्टेशन कडे जाणाऱ्या नागरिकांचं त्या चौकामध्ये अपघाताचं प्रमाण होतं, त्या ठिकाणी चांगला एक अंडरपास केला आणि 20 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी अपघात मुक्त त्या ठिकाणी तो चौक या ठिकाणी केलेला आहे. आता नव्याने पलीकडच्या बाजूला जर बघितलं असेल आपण
तर जकात नाक्यापासून तर या वालेकरवाडी चौकापर्यंत जसा हा रस्ता या ठिकाणी झालेला आहे, आपण जाताय तर बघताय की अर्बन स्ट्रीटच्या माध्यमातून जसं पुण्याला गेल्याच्या नंतर आपण औंधच्या रस्त्याला बघतो, सायकल ट्रॅक असेल, पादचारी चालणाऱ्याला मार्ग असेल, झाडांची त्या ठिकाणी लागवड असेल, आणि असा सुसज्ज असा या भागाला एक विकसित भाग करण्याच्या मनोदयामधून आम्ही 24 कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. एक वर्षभरामध्ये हे काम पूर्ण होणार आहे आणि अतिशय सुंदर असा हा रस्ता जकात नाक्यापासून तर या वालेकरवाडीच्या एसडीडीओ कामापर्यंत असणार आहे. आणि एक चांगला रस्ता, आज बेंचमार्किंग रस्ता या भागामध्ये वालेकरवाडीच्या प्रत्येक नागरिकाला वाटेल की मी पुण्याच्या रस्त्यावरती चालतोय, मला या ठिकाणी चालण्यासाठी फुटपाथ आहे, मला या ठिकाणी सायकलनी जायचंय, सायकल ट्रॅक त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्याला थीम दिली आहे, आम्ही थीम पण या ठिकाणी देतोय देशभक्तीची थीम. खऱ्या अर्थानं ज्यांनी आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशा स्वातंत्र्य सेनानांची किंवा ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्या जीवाची बलिदान करून आपण हे स्वातंत्र्य उभवतोय अशा लोकांचं त्याच्यावरती थीम आम्ही देतोय. अशा प्रकारचा एक सुसज्ज रस्ता या ठिकाणी केलाय, गार्डन केलंय, शाहू नगरला जाऊन बिजली नगर मध्ये बघा शाहू गार्डन एक चांगल्या पद्धतीने केलंय. भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती की आपला हा अनधिकृत घरांचा विषय आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही, कारण आपल्या काळामध्ये शास्तीकर माफीचा असेल किंवा हा जो काही विषय असेल आपल्या काळामध्ये आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या माध्यमातून घर अधिकृत करण्याचा असेल, आपल्या नावावरती 7-12 नव्हता, 3-4 महिन्यापूर्वी आम्ही महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आपल्या स्वतःच्या नावावर 7-12 असायला पाहिजे. आणि ती भूमिका घेऊन आम्ही पीएमआरडी मध्ये ज्या वेळेला प्राधिकरण वर्गीकरण केलं त्यावेळेला आम्ही 3 महिन्यामध्ये सांगितलं की हे जे काय ज्या जागेवरती जो व्यक्ती राहतोय त्या क्षेत्राचा त्यांच्या नावावरती करून मिळावा अशा प्रकारचा ठराव या महानगरपालिकेच्या मध्ये केला. आणि आता बघितलं बघा 7-12 वरती त्यावेळेला 2009 त्यावेळेचं सरकार होतं त्यांनी नाव उडवली होती, पण आपण त्याने या ठिकाणी नाव आणायला लावलेली. आणि अशा प्रकारे एक शहराच्या आणि या भागामध्ये ज्या वेळेला 5 वर्षामध्ये 5 वर्षाच्या 2017 आम्ही निवडणुकीच्या मध्ये मतदान मागायला आलो आणि मतदान मागत असताना तुम्हाला सुद्धा या ठिकाणी परिवर्तन दिसतंय. आणि एक मनोजच्या माध्यमामधून जे काही गोष्टी अजून हा जो काय आता एक रस्ता असेल 24 मीटरचा त्याला कनेक्टिव्हिटी द्यायची असेल किंवा डीवाय पाटील कॉलेज कडून येणारा चिंचोळे नगर बादच्या बाजूला जाणारा एक रस्ता असेल तो सुद्धा भविष्यामध्ये आम्ही या ठिकाणी विकसित करणार आहोत. बाजूला पिंपरीचिंचवड नवनगर विकास कर प्राधिकरणाकडून 3 एकरला या ठिकाणी कंपाऊंड जे घातलेलं आहे आपल्या बाजूलाच त्या ठिकाणी गार्डन एक सुसज्ज गार्डन आम्ही या ठिकाणी करणार आहोत की या भागाच्या पोरां मुलांना गार्डन मध्ये जाताना फिरता आलं पाहिजे. अशा प्रकारचं 20-25 कोटी रुपये खर्च करून चांगलं एक गार्डन या ठिकाणी एक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी जागा आहे ताबा ज्या ठिकाणी आहे त्या 3 एकर जागेवरती आम्ही हे गार्डन करणार आहोत. अशा वेगवेगळ्या माध्यमातून अभ्यासिका आहे या ठिकाणी सर्वसामान्य गरीब विद्यार्थी आमच्या भागामध्ये राहतात ज्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षणाची जिद्द असते आणि ते शिक्षण घेत असताना या वालेकरवाडीची शाळा आपल्या बाजूला आहे आणि ही शाळा बडकी झालेली आहे, त्याचा स्ट्रक्चर ऑडिट केलेलं आहे. आणि या शाळेला 2017 नंतर निवडून आल्यानंतर जागेचा प्रश्न आला आणि जागेचा प्रश्न आल्याच्या नंतर मी स्वतः पाठपुरावा केला आणि 3 एकर जागा पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाकडून खरेदी केली आणि त्या ठिकाणी आता 12 कोटीचं काम शाळेचं 6 मजली इमारतीचं काम या ठिकाणी आपल्या भागासाठी आम्ही चालू केलेलं आहे. हे मुद्दाहून सांगतोय की मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम या सर्वसामान्य गरीब लोकांच्या साठी त्या गरिबांची मुलं सुद्धा कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांसाठी शिकली पाहिजे ही तळमळ आमच्या मध्ये आहे. आणि म्हणून अशा प्रकारची शाळा जी 12 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी वालेकरवाडीच्या परिसरामध्ये असणाऱ्या गरीब लोकांच्या मुलांच्या साठी आम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेची शाळा करतो की जे कॉन्व्हेंटच्या साठी फी भरू शकणार नाही महानगरपालिकेमध्ये चांगला दर्जाचं शिक्षण त्यांना मिळणार आहे अशा प्रकारचं शाळेचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. भविष्यामध्ये आम्ही 22 गुंठे जागा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून घेतलेली आहे. त्या ठिकाणी या आपल्या भागामध्ये असणाऱ्या 10वी 12वीच्या नंतर अभ्यासिका त्या ठिकाणी करणार आहेत, चांगली अद्ययावत लायब्ररी करणार आहेत आणि त्या भागामध्ये 22 गुंठे जागेमध्ये एक अभ्यासिका केल्याच्या नंतर जसं शाळा केली त्याच्यानंतर उच्च शिक्षित होण्यासाठी IPS चांगले अधिकारी होण्यासाठी एवढं या ठिकाणी मुद्दाहून आपल्याला उल्लेख केला. कारण आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर बसणारी मंडळी जी आहेत ते खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीची विचारधारा आपल्यापर्यंत किंवा कामाच्या माध्यमातून पोहोचवतोय. जास्त न बोलता या ठिकाणी आबा वालेकरांनी सांगितलं की बाबा आता 3चा प्रभाग झालेला आहे आणि 3च्या प्रभागामध्ये शेवटी मी मगाशी म्हणल्याप्रमाणे या संपूर्ण प्रभागाच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये पक्षाचं नेतृत्व आमदार लक्ष्मण भाऊ जगताप या संदर्भामध्ये
कुणाला उमेदवारी द्यायची, कुठला उमेदवार द्यायचा, कुठला उमेदवार आरक्षित होणार आहे या संदर्भामध्ये फक्त एक लक्षात आलं की एससी आता आपल्याला आहे आणि म्हणून मनोज भाऊंच्या बरोबर या कार्यालयाच्या माध्यमातून मनोज तू या भागामध्ये काम करत राहा. शेवटी काम करणाऱ्याला या भारतीय जनता पार्टीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी त्याचा विचार केला जातो. आपण शेवटी पक्षाच्या निष्ठेला आणि काम करण्याला महत्व देणारे कार्यकर्ते आहोत. अशाच माध्यमातून या ठिकाणी आबा वालेकर असतील, आमचे आदेश नवले असतील, शशिकांत पाटील आहेत, सचिन शिवले आहेत, या भागामध्ये आम्ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतोय. बिभीषण चौधरी आमचे स्वीकृत नगर सदस्य आहेत, ते या ठिकाणी बारामतीला गेलेले त्यामुळे येऊ शकले नाही. आम्ही सर्व मंडळी या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, शेवटी तुमचं काम करतोय, तुमच्यासाठी काम करतोय आणि म्हणून आज या जनसंपर्क कार्यालयाच्या निमित्तानं आज जास्त न बोलता या ठिकाणी मी सविस्तर या ठिकाणी मुद्दाहून सांगितलेलं आहे. कारण काय होतंय की आज जनतेमध्ये एक फक्त निवडणुका आल्या की उमेदवार असं नाही, तर जनसामान्यामध्ये काम हे सातत्यानं पाहिजे. उमेदवारी हा नंतरचा भाग आहे किंवा राजकारण हे समाजकारणासाठी, गरिबांसाठी, त्यांच्या काम त्यांना न्याय देण्यासाठी असतं आणि अशातली मानणारी आम्ही सर्व मंडळी आहोत आणि म्हणून या ठिकाणी जनसामान्यांच्या मध्ये आज या महानगरपालिकेच्या आपण बघितलं असेल शहरामध्ये किंवा या भागात सुद्धा की भारतीय पिंपरी चिंचवड शहरामध्ये 100+चा नारा, 100+ नगरसेवक या वर्षीच्या 2022 निवडणुकीमध्ये या दोन्ही आमदारांच्या नेतृत्वामध्ये आणि भारतीय जनता पार्टीचं मागाशी मी सांगितलं जो विकास केलेला आहे संपूर्ण शहरामध्ये पुढच्या 30 वर्षाचं नियोजन करत या ठिकाणी काम केलेलं आहे आणि जनतेचा विश्वास या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवरती अधिक दृढ झालेला आहे आणि त्यामुळे तुमच्या जोरावरती आणि तुमच्या विश्वासावरतीच आम्ही 100 पार या ठिकाणी या 2022 मध्ये करणार आहोत. एवढंच या निमित्ताने सांगतो. या प्रभागामध्ये मनोजच्या बरोबरीने अजून 2 उमेदवार असणार आहे, एक लेडीज असू शकते किंवा एक जेंट्स असू शकतो. जी कोणी उमेदवारी या ठिकाणी मिळेल ती भारतीय जनता पार्टीची उमेदवारी असेल आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ त्या ठिकाणी बघून त्याच्याकडे बघून आपल्याला मतदान करायचं आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. शेवटी मी कमळ का म्हणलो, शेवटी कमळाच्या माध्यमातूनच ही सत्ता आली आहे आणि सत्तेच्या माध्यमातून देशामध्ये सुद्धा कमळ आपण दिलं आणि म्हणून देशामध्ये काय नेतृत्व बदल झाला आहे, खाती सत्ता दिल्याच्या नंतर काय झाला, राज्यामध्ये बिघाडी झाल्याच्या नंतर काय चाललेलं आहे आणि एक हाती सत्ता आल्याच्या नंतर काय होतो याचं जिवंत उदाहरण आपण सर्वजण बघतोय आणि अनुभवतोय आणि त्या माध्यमातून कुठलेही अपवनावर विश्वास न ठेवता भारतीय जनता पार्टीच्या या विकासावरती आपण विश्वास ठेवा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी पुन्हा भारतीय जनता पार्टीची 2022 मध्ये सत्ता आणण्यासाठी मनोज भाऊंच्या या कार्यालयाच्या निमित्ताने मी या ठिकाणी सर्व उपस्थितांना शुभेच्छा देतो आणि मनोज भाऊच्या कार्याला सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.